हॅलो नमस्कार, मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत रानभाजी भारंगी आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघू. हॅलो नमस्कार, मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत रानभाजी. त्या भाजीचं नाव आहे भारंगी. हे आपण साफ करून स्वच्छ धुवून घ्यायची. पावसात ह्या भाज्यांना मस्तच चव असते. चला मग आता ह्याचं साहित्य आणि कृती बघू. चला मग ह्या भाजीला लागणारं साहित्य बघूया. ही भारंगीची भाजी चणा डाळ भिजवून घेतलेली आहे, कांदा आणि मिरची आणि हे ओलं खोबरं आणि चवीपुरतं मीठ. चला मग आता कृती करू. गॅसवरती आपण कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल घातलेलं आहे. आपण त्यामध्ये आता कांदा आणि मिरची घालू. थोडं मीठ पण घालू म्हणजे कांदा लवकर मऊ होतो. जास्त लाल करायचा नसतो, फक्त मऊ झाला की आपण त्यामध्ये आता ही चण्याची डाळ घालूया थोडी आणि ही वाफवून घ्यायची. ही आता चांगली आपण यात आता चण्याची डाळ घातली आणि ती आता चांगली परतून घेऊया. आणि ही 5 मिनिटं आपण वाफेवरती शिजवून घेऊया. झाकण आता वाफवली आहे. आता त्यामध्ये आपण ही भाजी आपण घालून घेऊया. आता भाजी आपण त्यामध्ये घातली आहे, ती आता परतून घेऊया त्यांना. आपण आता 5 मिनिटं आपण अजून शिजवून घेऊया. मंद आचेवर खोबरं घालूया. झाकण मारून शिजवून घेऊया. आता भाजी आपली तयार झाली. आपली ही भारंगी भाजी तयार आहे.
ही कृती आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग खायला या.